नवी मुंबई आवाज को सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाइए नवी मुंबई पनवेल उरण और लोनावला की ताजा तरीन खबरें। विभागातील शाळा क्रमांक 101 येथे तिसऱ्या मजल्यावर सभागृह बांधण्याबाबतचा प्रस्ताव आला असता सभागृहातील सदस्यांनी आपल्या प्रभागातील शाळेबाबतच्या समस्या आयुक्त व महापौरांना सांगितल्या। यामध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी शाळा क्रमांक 20-21 मधील समस्या मांडल्या। शाळा क्रमांक 101 येथे तिसऱ्या मजल्याचं बांधकाम सभागृह बांधण्याचं काम ठराव जिथे आलेला आहे तो चांगला ठराव या माध्यमातून शालेय इमारतीसाठी येतोय त्याचं मी महापौर असतील आयुक्त असतील त्यांचं अभिनंदन करतो। महापौर साहेब, गेल्या 2 वर्षापासून मी माझ्या प्रभागामध्ये शाला क्रमांक 20-21 एक मजला वाढावा जेणेकरून तिथलं विद्यार्थ्यांचं जे 70-80 जी संख्या आहे ती कुठेतरी कमी करता येईल, आपल्याला तुकड्या वाढवता येतील आणि एक पोषक वातावरण शिक्षणासाठी तयार होईल हा माझा हेतू होता। पण गेले 2 वर्षापासून पत्र्यावर करून देखील तिथे कुठल्याही प्रकारचा अजून शालेय स्लॅब किंवा त्याचा मजला वाढण्याचा मानस महानगरपालिकेचा दिसत नाही। तरी मी तुमच्या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये त्याची स्थिती काय किंवा तो मजला वाढवणार आहेत की नाही आहेत हे देखील शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगावं। तसंच मी महापौर साहेब तुमचं अभिनंदन करेन की तुम्ही शिरवण्या गावातून येता आणि तुमच्या शाळेसाठी किंवा त्या एरियासाठी तुम्ही 50 लाखाचा निधी देता। तुमचं अभिनंदन आहे की अशा प्रकारचा निधी तुम्ही तुमच्यासाठी दिलेला आहे। नाक आमच्या 2014 नाक कुठल्या तरी महापौराने आमच्या ग्राउंडसाठी निधी दिला होता आणि तो असा निधी दिला होता छुपा निधी दिला होता का त्या छुपा निधीच्या माध्यमातून आमच्या ग्राउंडची वाट लावण्याचं आमच्या खेळाडू कसे जखमी होतील आमच्या तुर्भेतले लोक कसे मरतील युवक अशा प्रकारचा तो निधी त्याने दिला होता। खऱ्या अर्थाने ते बोंदकडं येत होते बोंदकडाला निधी दिले नाही। खऱ्या अर्थाने ते करावेचे जावे पण करावेला निधी दिली नाही। पण तुर्भ्याला त्यांनी काय प्रेम दाखवलं होतं की तुर्भ्यावर सारखं येणं तुर्भ्यासारखं जाणं तुर्भ्याला छुपी निधी देणं तर अशा प्रकारचा डाव तुम्ही खेळू नये आणि अशा प्रकारचा डाव खेळू नये। आपला माझं म्हणणं काय निधीवरून आलोय की तुर्भ्यावर बोलणं काय आहे तुम्हाला काय हवंय तुर्भ्याच्या युवकांना कशा प्रकारे जखमी होतील तुम्हाला पडतील विषय ठेवू नका विषय पद्धतीने चांगल्या पद्धतीने निधीचा वापर करावा। येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे 5 कोटीची निधी आहे आता तुम्ही 8 कोटीची आहे ना वाढली ना मग अशा पद्धतीने सगळ्या नवंबर चांगलं पोषक निधी द्या छुपी निधी देऊ नका कुठल्या प्रकारचा कुठील डाव खेळू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो। पुन्हा एकदा मी जे विचारला प्रश्न ते शिक्षण अधिकाऱ्यांनी त्याचं उत्तर द्यावं अशी विनंती करतो। राष्ट्रवादीचे नगरसेवक नवीन गवते यांनी सांगितले की दिघा येथे कधीपासून बालवाडीची मागणी करतोय पण अधिकारी सांगतात की धोरण आणा अजून का धोरण नाही आलं। नेरूळ विभागामध्ये जो ठराव आणलेला आहे शिरवणीवरचा त्या ठरावाचं खरंच स्वागत आहे परंतु आजचा महासभेचा एजेंडा पाहता आणि स्टँडिंगचे एजेंडे पाहता संपूर्ण कामं ही फक्त बेलापूर मतदारसंघात होत आहेत हे फार दुःख आहे। ऐरोली मतदारसंघाला न्याय मिळेल की नाही हा माझा प्रश्न आहे साहेब तुम्हाला विचारतोय कारण स्टँडिंगला हे बघितलं सगळे बेलापूर मतदारसंघाची कामं येतात ऐरोलीची कामच येत नाही पण नेमकं ऐरोलीवासियांचं चूक काय आहे आमचं चुकलं काय आणि बघायला गेलं तर सगळे समित्या सगळे सभापती सगळेच नेहरू लायव आणि बेलापूर मतदारसंघ आमच्याकडे अक्षरशः दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे। सांगताना खूप दुःख वाटतं पण बोलायची इच्छा झाली म्हणून बोलतोय साहेब तुम्हाला बोलत नाही जरा तुम्ही शांत बसा साहेब अहो साहेब तुम्ही शांत बसा ना साहेब माझा प्रश्न संपला नाही आहे मी साहेब हा प्रश्न याच्यासाठी विचारतोय स्टँडिंगलाही उत्तर देण्यात आलं होतं आमच्याकडे एक शुल्लक बालवाडी मागितली तर शिक्षण अधिकाऱ्याने असं सांगितलं का आम्हाला धोरण आणावं लागेल महासभेला मग ते धोरण देखील येत नाही आहे मग बालवाडी देताना सुद्धा आपण विचारपूर्वक सांगताय का आम्हाला धोरण आणावं लागेल आम्हाला बालवाडी मिळत नाही ही शोकांतिक आहे। शाळा तर लाभची गोष्ट आहे आम्ही शाळेसाठी स्वतः प्लॉट देऊ केला होता आमच्या मालकी जागेतला मी आयुक्तांना भेटलो पत्र दिलं का साहेब आम्ही जागा देतो आम्हाला शाळा द्या आमच्या दिघ्या विभागामध्ये शाळा सुद्धा मिळत नाहीये। आज विष्णुनगर असेल सुभाष नगर असेल इल्टनपाडा असेल अनेक प्रभागामध्ये शाळा आहेत या समाज मंदिर मध्ये भरतायत साहेब समाज मंदिर हे लोकांच्या साठी आहे आणि तिथे शाळा भरल्या जातात। आपण नवी मुंबई महापालिकेचा गाजावाजा करतोय 3000 कोटीचा बजेट आहे एवढं सांगतोय मग झोपडपट्टी भागासाठी काहीच निधी नाहीये
तर आपण त्या ठिकाणी लक्ष द्यावं. आपण संपूर्ण नवी मुंबईचे महापौर आहात, दिघ्यापासून सुरुवात होते, जरा दिघ्याकडे जरा लक्ष दिलं तर बरं होईल. आणि आम्ही वारंवार आपल्याला जेवढी कामं आमची पेंडिंग आहेत त्याचे पत्र पण आपल्याला दिलेले आहेत, परंतु काय प्रस्ताव महासभेपुढे येत नाहीत. ही शोकांतिका आहे साहेब, ही शोकांतिका माझी आपण लक्षात घ्याल आणि पुढच्या वेळी ऐवलीचे आणि दिघ्याचे पण विषय येतील अशी आशा व्यक्त करतो. आणि माझी बालवाडीचा प्रस्ताव का आला नाही? बेलापूर मध्ये आमदार मंदाताई म्हात्रे आहेत म्हणून काम होतात. बसा बसा तुम्ही बसा. सगळ्या काही इथं का या सारामध्ये येतात का ते? हा कुठलं एक काम पूर्ण झाले का? महापौर साहेब बॅनर लावायचं, बॅनर लावायचं का? गरज साहेब शाद बसा. गरज साहेब ते बोलताय, तुम्हीच बोलता आणि तुम्हीच पुन्हा उलटा बोलता. महानगरपालिका आहे का विधानसभा आहे का साहेब? महानगरपालिका बालवाडी बागे बालवाडी मिळत नाही. गणेशा मढे बोलते तुम्ही का? गणेशा मढे करे साहेब, बालवाडी मागितली त्याचं धोरण अजून आलं नाही, ते का आलं नाही? शाळेसाठी जागा देऊ गेली, शाळेचा प्रस्ताव येत नाही, ते का येत नाही? आम्ही दूषित पाणी पिण्याचा पाण्याच्या टाक्यांचा प्रस्ताव तयार होतो, तो देखील येत नाही. मग नेमका दिघ्या विभागाची कामं येणार आहेत की नाही पटलावरती? का आम्ही नुसतं सही करायची आणि यायचं एजेंडा, नंतर तुम्ही म्हणताय तुम्ही कधी आले? म्हणजे आम्ही मागच्या मागे यायचं आणि मागूनच निघून जायचं. यावर आयुक्तांनी शाळेबद्दलची सर्व माहिती सभागृहाला दिली. सन्मान्य अविनाश लाट साहेबांनी हा प्रश्न विचारला होता, त्याचा आढावा घेऊन तुम्ही त्यांना उत्तर देतोय महापौर निधीच्या. आणि सन्मान्य करत साहेबांनी विचारलेलं आहे ते स्कूलच्या 20 आणि 21 हा स्कूलच्या रूम वाढवण्याचा हा प्रस्ताव बनवण्याचं काम चालू आहे, पुढच्या महासभेमध्ये हा प्रस्ताव आणले जाईल. आणि सन्मान्य गवते साहेबांनी हा प्रश्न विचारले स्कूलच्या, त्यांनी जमीन डोनेट करण्यासाठी पत्र दिलेलं आहे, त्याच्या पण लवकरच अग्रीमेंट करून त्याच्या प्रपोजल पण मी आणतो आहे. आणि गवते साहेबांनी विचारले दिसते त्यांचे एका प्रस्ताव 23 कोटीच्या 2 GB मंजूर झाले होते, सिंगल प्रस्ताव मी आठवण करतोय. बालवाडीच्या पण आम्ही हा पॉलिसी बनवलेला आहे, त्याच्या पण हा पॉलिसी डिसिशनसाठी GB पुढच्या GB विषय येतोय. ऑलरेडी माझ्या फाईल सह्या झाले, बट तोपर्यंत हा अजेंडा निघाले होते, पुढच्या GB हा विषय पण येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमित्रेने प्रिया भुजबळांचा रिपोर्ट. नवी मुंबई आवाज को सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाइए नवी मुंबई पनवेल उरण और लोनावला की ताजातरीन खबरें.